आपण आज बनवतो आहोत फ्रेंच टोस्ट. त्याच्यासाठी मी पाव घेतलेत कट करून, अंडी घेतली आहेत 4. आता मी लाल तिखट टाकलं आहे, हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे, थोडीशी साखर टाकली आहे आणि आता अंडी फोडून घेऊया आणि ती आता फेटून घेऊया. तेल टाकते. आता मी शॅलो फ्राय करते आहे, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. मी आता हे फेटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक एक पीस टाकून चांगला डीप करून घेऊया आपण आणि एक एक तव्यात टाकूया. आता आपले फ्रेंच टोस्ट तयार झालेत. आवडले तर तुम्ही घरी नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा.